जिथे यशाचं शिखर क्वचितच गवसत, पण मृत्यूचं सावट सतत घोंगावत। जिथे माणूस श्वासाश्वासासाठी तडफडतो, तंदुरुस्त नशीबवान तोच इथं टिकतो। अशा उत्तुंग हिमालयामध्ये आम्ही एक स्वप्न पाहिलं होतं, 21,467 फूट उंचीवरचं। होय, ही कथा त्याच स्वप्नपूर्तीची आहे। गिर्यारोहण या खेळातील भारतीय मानबिंदूची आहे। गिरीप्रेमीच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा प्रारंभ। गिरीप्रेमी ही पुण्यातील अग्रगण्य गिर्यारोहण संस्था, उपक्रमांमध्ये सातत्य नाविन्य जोपासणारी। तिच्या रौप्य महोत्सवाची सुरुवातही अनोखी। सिंहगडावर 25 वेगवेगळ्या बाजूंनी चढाई करण्याची, या निमित्तानं साहस प्रेमी जमले। आम्ही तसेही कायम आव्हानांच्या शोधात असतोच। रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं अधिकच खडतर आव्हान पेलायचं ठरलं। शिवलिंग, ठिकाण हिमालयातील गंगोत्री खोर, उंची 21,467 फूट, आकार एका बाजून गणपती सारखा तर माथा शंकराच्या पिंडी सारखा म्हणून शिवलिंग, चढाईचे मार्ग एकूण 11, फर्स्ट समिट 3 जून 1974, ITBP ची मोहीम, फर्स्ट समिटर हुकुम सिंग, सक्सेस रेट 50%, भारतीय नागरी मोहीम यशस्वी झाली आहे, नाही काय नाही, ठरलं हो ठरलं, मुहूर्त मे 2007। कुछ करिए नस नस मेरी खो दे, हाय कुछ करिए, कुछ करिए कुछ करिए। आम्ही वर्षभर आधीच तयारीला लागलो। अर्थ उभारणी, इक्विपमेंट, शिधा सामग्री यांच्या जुळवाजुळवी बरोबर प्रॅक्टिस सुरू झाली। यामधूनच टीमची निवड होणार होती आणि ती झालीही। राहुल येलंगे मोहिमेचा नेता, अविनाश कांदेकर मोहिमेचा उपनेता, आनंद माळी वैद्यकीय सामग्रीची जबाबदारी, टेकराज अधिकारी किचन इक्विपमेंट, आनंद पाथरे इक्विपमेंट इनचार्ज, महेश काळभोर क्वार्टर मास्टर म्हणून जबाबदारी, रुपेश खोपडे सपोर्ट मेंबर, निलेश आवारे सपोर्ट मेंबर, यशदीप माळवदे फोटोग्राफीची जबाबदारी, अजित ताटे बेस कॅम्प मॅनेजर, संजय डोईफोडे लॉजिस्टिक्स, उमेश झिरपे मोहिमेचा ऑर्गनायझिंग सेक्रेटरी, गॅल्बो शेर्पा पासांग शेर्पा, लक्ष्मण सिंग राणा, राजू साही हे हाय अल्टिट्यूड पोर्टर होते, तर चंद्र बहादूर आणि सुरेश हे कुक होते। दिनांक 12 मे, सुमारे 1600 किलो वजनाचं सामान घेऊन आम्ही निघालो। शुभेच्छा सत्र सुरू झालं। वातावरण आनंदी उत्साही होतं, पण त्याला अनिश्चिततेची किनार होती। ती अनिश्चितता मोहिमेच्या यशाची होती, तशीच स्वतःच्या जीवाचीही। प्रवास सुरू झाला। हिमालयामधील महाकाय निसर्ग
ती अनिश्चिततेची किनार पुसू लागतो. आम्ही पुण्याहून दिल्ली ऋषिकेश मार्गे उत्तर काशीमध्ये पोहोचलो. आता इथून पुढे गंगोत्री, गोमुख आणि तपोवन असा प्रवास होता. उत्तर काशीमध्ये पोर्टर तसेच अन्य सामुग्रीची जुळवाजुळव केली. ती झाल्यावर पुढे गंगोत्रीला पोहोचलो. वाहनाचा प्रवास इथे संपतो. आता इथून आम्हाला बेस कॅम्प तपोवन गाठायचा होता. हा ट्रेक सुमारे 27 किलोमीटर अंतराचा. शिवलिंग मोहिमेच्या तयारीचा एक मुख्य भाग हा हिमालयातील ॲक्लमटायझेशन हा होता. हिमालयामध्ये आपण ज्यावेळेस उंचीवर जातो, म्हणजे साधारणतः 10,000 फुटाच्या पुढं ज्यावेळेस आपण जायला सुरुवात करतो, त्यावेळेस ऑक्सिजनचं प्रमाण हे हवेमध्ये विरळ व्हायला सुरुवात होती आणि त्या ऑक्सिजनला त्या वातावरणाशी आपलं शरीर हे समरस व्हायला लागतं आणि त्या वातावरणाशी शरीराने जुळवून घेण्यासाठी जो एक मध्ये कालावधी जातो त्याला ॲक्लमटायझेशन म्हणलं जातं. आणि ज्यावेळेस हे ॲक्लमटायझेशन एखाद्या गिर्यारोहकाचं चांगल्या पद्धतीने होतं त्यावेळेस त्याचा फिजिकल फिटनेस हा त्या मोहिमेमध्ये संपूर्ण राहतो आणि मोहिमेचं यश हे प्रत्येक गिर्यारोहकाच्या फिजिकल फिटनेसवरतीच आहे. यासाठी पहिल्यापासून आम्ही याचं एक खूप चांगला म्हणजे प्रोग्रॅम किंवा आराखडा तयार केला. रोडहेडपासून सुरुवात झाल्यापासून, म्हणजे गंगोत्रीपासून सुरुवात झाल्यापासून आम्ही तपोवनपर्यंत 6 दिवस खालीवरती असा सराव केला. त्यामुळं वरच्या उंचीवर जाऊन परत खाली यायचं, रोज थोडं थोडा लोड घ्यायचा, वरच्या उंचीवर जायचं, सामान टाकायचं आणि परत खाली यायचं, या सर्व प्रकारामध्ये शरीर खूप चांगल्या पद्धतीने गिर्यारोहकांचं त्या हवेशी समरस झालं आणि त्यामुळे एक चांगलं ॲक्लमटायझेशन ज्यावेळेस झालं त्याच वेळेस आमच्या टीमनी पुढची वाटचाल चालू केली. आणि चांगलं ॲक्लमटायझेशन झाल्यामुळंच शिवलिंगमधले सगळेच्या सगळे मेंबर, सगळे गिर्यारोहक हे शेवटपर्यंत फिजिकली अतिशय फिट होते. दिनांक 18 मे. सर्व सामानासह 53 पोर्टर्स घेऊन आम्ही तपोवनला निघालो. या वाटेवर भोजवास, तिथला लाल बाबांचा आश्रम, चारा शोधत फिरणारे भरल, गोमुख, हे सारं आमच्या परिचयाचंच. आम्ही तपोवनला पोहोचलो. इथं बेस कॅम्प लावला. उंची 14,500 फूट. आता हाच आमचा मुख्य तळ असणार होता. चढाईच्या मार्गावर पुन्हा एकदा चर्चा झाली. ह्या चर्चेला शिवलिंग वरून होणाऱ्या ॲव्हलॅन्सचं पार्श्वसंगीत होत. आम्ही पश्चिम धारेनं चढाई करणार होतो आणि ABC कॅम्प 1, कॅम्प 2, समिट कॅम्प असा रूट होता. गणरायाला साकडं घालून मोहीम सुरू झाली. लोड फेऱ्या म्हणजेच सामानाची वाहतूक सुरू झाली.
दिनांक 26 मे जोरदार बर्फवृष्टी झाली. बेस कॅम्पचं चित्रच पालटलं. बर्फवृष्टीचं हे दृश्य रोमॅन्टिक सिनेमॅटिक वाटतं, पण आम्हाला त्यामध्ये मोहीम गोठण्याची भीती वाटते. आता या वाढीव कामाला सज्ज व्हावं लागतं. वाफाळलेल्या चहाचा एक कप इथं स्फूर्तीदायक असतो. नव्यानं झालेल्या बर्फवृष्टीनं वातावरणात गर्मी वाढली, तरी डोळ्यासमोर ध्येय ठेवून आम्ही एबीसीच्या म्हणजे ऍडव्हान्स बेस कॅम्पच्या दिशेनं वाटचाल सुरूच ठेवली. हा मार्ग अत्यंत घसरड्या खडकाळ भागातून जातो. पाच क्लाइंबर्स आणि 5 हाय अल्टिट्यूड पोर्टर म्हणजेच हॅप अशी 10 जणांची टीम एबीसीला पोहोचली. 27 मे आम्ही एबीसी लावला. उंची 15,500 फूट. आता इथून छोटासा बेस कॅम्प दिसतोय आणि बर्फाळलेलं आजूबाजूचं खोरही. मुवमेंट सुरू झाल्यानं बेस कॅम्प ऍक्टिव्ह झालाय. आम्ही आलो त्या दिवसापासून ॲव्हलॅन्सचे आवाज धडकी भरवत होते. आईस ॲक्स हाती घेऊन पश्चिम धारेच्या पाठीवर पोहोचण्यासाठी आम्ही निघालो. कॅम्प एक गाठणं सोपं नव्हतं. साठ अंश कोनातली खडी चढण घाम काढत होती. ॲव्हलॅन्सचा धोका होताच त्याच्या खुणाही आजूबाजूला दिसत होत्या. कॅम्प एकच्या मार्गावरची ही अखेरची चढण. दिनांक 29 मे आम्ही कॅम्प एक लावला. उंची 16,800 फूट. कॅम्प लावण्यासाठी योग्य जागा निवडणं आणि तो योग्य रीतीनं लावणं दोन्ही तितकंच महत्वाचं. आता इथून पुढचा मार्ग रिज स्पष्ट दिसतोय आणि पुढचं आव्हानही. इथलं चित्र बऱ्याचदा एकसुरी दिसतं. मागे आकाशाचा निळा पडदा आणि पुढे ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट चाललेला वाटतो. इथे हालचाल फक्त आमच्या पात्रांची आणि पर्वतावरून कोसळणाऱ्या बर्फाच्या धबधब्यांची. आम्ही कॅम्प 2 दिशेनं वाटचाल सुरू केली. आता टेक्निकल क्लाइंबिंगला सुरुवात झाली. Thank you.
विरळ हवामान तुमचे पाय खेचत राहते. धाप लागून तुम्ही थांबता आणि आजूबाजूच्या पर्वतरांगा पाहता. श्री कैलास, सुदर्शन, योगेश्वर, मात्री, मंदा, भृगुपंथ आणि कितीतरी. खाली कॅम्प एक दिसतोय. दिनांक 3 जून. आम्ही कॅम्प 2 लावला. उंची 18,500 फूट. आता पुढे समिट कॅम्प आणि प्रत्यक्ष समिट यांचा खडतर मार्ग दिसतोय आणि वरची आईस वॉल आमची वाट पाहतेय. हिमालयातील आमची मोहीम म्हणजे तपश्चर्याच असते. नीचांकी तापमान, विरल ऑक्सिजन या वातावरणामध्ये राहावं लागतं. इथं आपलं पाऊल कोणी दुसऱ्यानं उचलून टाकावं असं वाटतं. खडतर चढाई करावी लागते. खांद्यावर सामान घेऊन खेपा माराव्या लागतात. साधा चहा करायचा म्हटला तरी बर्फ वितळवण्यापासून सुरुवात. मेंटल फटीक येतो. हे सगळं पाहायला असलाच तर एखाद दुसरा प्रेक्षक आणि चूक झाली तर मृत्यूच बक्षीस. कशाला इथं कडमडलो असं कधी मधी वाटून जात. पण ही तपश्चर्या चालूच राहते आत्मानंदासाठी. आईस वॉलच्या खाली काळ्या ठिपक्यांची हालचाल दिसतीये. समिट कॅम्पसाठी पहिल्यांदा बुकशेल्फ म्हणजे दोन उभ्या खडकांच्या मधून जाणाऱ्या पुस्तकासारख्या वाटेशी झुंजावं लागलं. ती पार केल्यावर पुढे दोन चिमण्यांशी झुंजावं लागलं. पहिल्या चिमणीमध्ये खुरडत सरपटत जावं लागलं तर दुसऱ्या चिमणीनं अक्षरशः घाम काढला. इथे बऱ्याचदा आधी सॅक घ्यावी लागायची, मग चढाई करायची. चढाई संपता संपत नव्हती. मागे वळून पाहिलं तर डोळे गरगरायचे. अखेर समिट कॅम्पला आम्ही पोहोचलो. उंची 19,800 फूट. समोरच्या नजाऱ्यानं सारा शिणवटा घालवला. इथं 2 टेंट लावण्यात आले आणि ते रोपनं फिक्स करण्यात आले. आता आम्ही आणि समिट यांच्यामध्ये फक्त आईस वॉल होती, किल्ल्याच्या तटबंदीसारखी. तीच आईस वॉल जिनं अनेक भारतीय नागरी मोहिमांच्या पदरात अपयश घातलं होतं. याच आईस वॉल खाली 1994 साली झालेल्या अपघातानंतर गिरीप्रेमीच्या टीमला माघार घ्यावी लागली. तीच आईस वॉल जिनं आजवर अनेक गिर्यारोहकांचे मृत्यू पाहिले. आता आमची परीक्षा होती. शिवलिंग वेस्ट आणि शिवलिंग ईस्ट या दोन्हीच्या कोलमधनं खाली उतरत जाणारं जे ग्लेशियर आहे हे त्या मानाने खूप छोटं असं ग्लेशियर आहे. परंतु या दोन्हीच्या कोलमधनं त्याची निर्मिती झाल्यामुळे ते ग्लेशियर ज्यावेळेस शिखराच्या टोकाला येतं त्या ठिकाणावरनं
ते ग्लेशियर संपतं आणि त्यामुळे त्या संपलेल्या ठिकाणी त्या ठिकाणी आईसवॉल तयार झालेली आहे. ही आईसवॉल ग्लेशियरचाच एक पार्ट असल्यामुळे त्या ग्लेशियरची जी मुवमेंट आहे ते ग्लेशियर दरवर्षी जे पुढे पुढे सरकतं त्यामुळे त्या ग्लेशियरचा जो बाहेरचा जो टप्पा आहे यामध्ये एक कॉर्निससारखा प्रकार तयार होतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी गिर्यारोहकांना ती आईसवॉल टॅकल करणं की जी ग्लेशियरचाच भाग आहे परंतु त्या ठिकाणी 90 डिग्रीला असल्यामुळे त्या ती आईसवॉल क्लाइंब करणं अवघड जातं. त्या ठिकाणी आईसवॉलमध्ये सिरॅक्स क्रिवासेस पण मोठ्या प्रमाणात आहेत. हे ग्लेशियर त्या मानाने खूप जुनं असलं पाहिजे कारण त्यामध्ये थोडासा बर्फाचा रंग हा ब्लूइश दिसतो. जॉग्राफिकली जर आपण पाहिलं तर जितका जास्त ब्लू आईस असेल तितका जास्त तो कठीण असतो आणि त्यामुळे त्या त्याच्यावरनं क्रॅम्पनिंग करत वर जाणं पण तितकंच अवघड असा भाग आहे. आईसवॉलच्या पायथ्याशी राहुल दिसतोय. निळाशार चकचकीत कडक बर्फ बघत राहावासा वाटतोय. राहुल गॅल्बो आनंद वॉलला भिडले पण थोड्याच वेळात हताश झाले. नेहमीचं गिर्यारोहणाचं जे तंत्र आहे की फ्रंट पॉइंटिंग करत रूट ओपन करायचा तो त्या ठिकाणी काही सक्सेसफुल होत नव्हता. फ्रंट पॉइंटिंग म्हणजे हिमालयामध्ये सगळ्या गिर्यारोहकांच्या बुटाला आपण पाहिलं असेल की एक खेळ नॉर्मल आपल्या भाषेत खेळ लावलेले असतात ते खेळ नसून त्या इक्विपमेंटचं नाव क्रॅम्पॉन हे आहे. त्याला खालच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने दातेरी लोखंडी दात असतात आणि त्या गिर्यारोहकाच्या हातामध्ये दोन छोट्या आयसेक्स असतात. दोन्ही हातात दोन आयसेक्स दोन्ही बुटांवरती क्रॅम्पॉन फिट केलेलं असतात आणि या चारीच्या मदतीने गिर्यारोहक बर्फाच्या कड्यावरती चढाई करत असतो. या तंत्राने ही वॉल क्लिअर करायचं प्रयत्न यापूर्वीच्या अनेक मोहिमांनी केला. अगदी नुकत्याच मागच्या वर्षी झालेल्या जपानी गिर्यारोहकांच्या तुकडीने आणि इंडियन आर्मीच्या तुकडीने याच फ्रंट पॉइंटिंग पद्धतीने ही वॉल क्लिअर करायचा प्रयत्न केला पण दुर्दैवाने त्यांना ती चढाई पूर्ण करता आली नाही. 20-25 फूटसुद्धा चढाई त्यांच्याकडून होऊ शकली नाही. आनंदनी राहुलनी खूप प्रयत्न करून पाहिला पण काय व्हायचं की ज्यावेळेस क्रॅम्पॉन आईसवरती हिट व्हायचा किंवा आयसॅक्सनी वरती हिट करायचे त्यावेळेस तिथलं बर्फाचं आवरणवरचं निघून जायचं आणि त्यामुळे तिथला जास्त परत जर हिट केलं तर तिथला पोर्शन डॅमेज व्हायचा आणि तो रूटच खराब व्हायचा. पण थोड्या वेळाने खूप विचार केल्यानंतर एक दुसरीच कल्पना त्या ठिकाणी सगळ्यांना सुचली आणि एक वेगळ्या पद्धतीने ती वॉल क्लाइंब करायची सुरुवात झाली. पहिला क्लाइंबर त्या वॉलवरती जिथपर्यंत त्याचा हात जाईल तिथपर्यंत त्यांनी ट्यूबलर आईस पिटॉन फिक्स करायचा आणि त्यानंतर त्यामध्ये रोप पास करून त्या क्लाइंबरला बिले देऊन तो क्लाइंबर फ्रंट पॉइंटिंग करत वर जायचा. त्या ठिकाणी पोहोचल्यावर तो परत वरचा पिटॉन फिक्स करायचा आणि परत त्याची जी लाईन आहे ती वरती फिक्स होऊन त्याला खालून बिले दिला जायचा. अशा पद्धतीने ज्यावेळेस 50-60 फूट पहिल्या दिवशी क्लाइंब झाले तेव्हा मात्र अगदी 100% सगळ्यांना विश्वास आला की आपण या पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीने ही वॉल नक्की टॅकल करू. ही जरी पद्धत आत्ता आपल्याला वाटते इतकी सोपं सांगताना इतकं सोपं वाटतं आहे पण त्या ठिकाणी 20,000 फूट उंचीवरती ज्यावेळेस ऑक्सिजनचं प्रमाण खूप कमी आहे भयंकर थंडी आहे त्या ठिकाणी वाहत असलेलं गार वारं या सगळ्यांशी सामना करत एक एक पिटॉन लावणं हे सुद्धा प्रत्येक गिर्यारोहकाच्या दृष्टीने खूप कठीण आणि अडचणीचं ठरत होतं. असं म्हणतात क्रॅम्पॉन आणि पिटॉनचे आवाज घुमत होते. दोन दिवसांच्या परिश्रमानंतर या वॉलचा रूट ओपन करण्यात यश आलं होतं. आमचं स्वप्न आवाक्यात आलं होतं. दिनांक 8 जून रात्रीची वेळ. थंडी हाड फोडून आत शिरत होती. उद्या समिटसाठी निघायचंय. समिट कॅम्प मध्ये सन्नाटा.
एवढ्यात आनंद माळीच्या हाती वॉकी टॉकी लागते. निलेश आवारे बेस कॅम्पशी कॉन्टॅक्ट करत होता वॉकी टॉकीवरून आणि तेच आवाज आम्हाला वर ऐकत होते. त्यावेळेस मी रावलं म्हटलं का नाही मजा करावी, जशी देव तिब्बरा जाऊन किस्सा झाला होता जो आर्मी बेस लोकांशी कॉन्टॅक्ट आला तोच आपण इथं करू शकतो. त्यावेळेस राहुलने वॉकी टॉकी घेतला आणि तो बोलला की हॅलो हम 2345 से बात कर रहे आप कोण आहे. तर छोटू म्हणजे निलेश आवारे गडबडला आणि त्याने पटकन अविनाशने वॉकी टॉकी दिला. तर अविनाश म्हटला की सरजी आप कोण आहे. तर त्यावेळेस राहुल म्हटला की हम आर्मी से आप कोण आहे. तर अविनाश एकदम म्हटलं की आता त्याला तो देव तिब्बतचा किस्सा माहिती होता त्यामुळे तो म्हटलं की सर हम शिवलिंग चोटी पे हम शिवलिंग चोटी क्लाइम करने जा रहे हैं. तर त्यावेळेस राहुल म्हटला की लेकिन आप कहाँ से हो. तर त्यावेळेस तो म्हटलं की सर जी हम पुणे से हो. तर मग त्यावेळेस राहुल म्हटलं की हां तो फिर आपको शुभकामनाएं चोटी के लिए. तर त्यावेळेस अविनाश म्हटलं धन्यवाद सर धन्यवाद सर लेकिन आप कहाँ से बात कर रहे. तो म्हटलं की हम आपके नजदीक में ये तो आपका कॉन्टॅक्ट सुने तो हम थोडा चेकिंग करने के लिए आपसे बात कर रहे थे. तर त्यावेळेस मी म्हटलं राहुलला की अरे आपण आणखीन काहीतरी वाढू. पण त्यावेळेस राहुल पटकन बोलून गेला की नाही नाही अरे आव्या काय करतो का तुला. आणि मग त्यावेळेस एकदम सगळीकडे आवाज गेला बेस कॅम्पला पण ते ऐकू गेलं सगळीकडे हसायला लागले होते की अरे हा एक चांगला किस्सा घडला कारण की त्यावेळेस बरेच जण टेन्शन होते त्यातनं एक सगळ्यांना रिलीफ वाटलं. आम्ही रात्री 2 वाजताच उठलो. सर्व तयारी करून निघायला 3 तास गेले. आम्ही चढाईला सुरुवात केली. दिनांक 9 जून. शिवलिंगाचा माथा सोनेरी किरणांनी उजळला. आम्ही आईस वॉल चढून वर आलो. समीटच्या पायथ्याशी बर्कशरुंड आमची वाट पाहत होती. आता रूट बदलून मधल्याच मार्गाने समीट करायचं ठरलं. ही चढाई जवळपास 70° कोनातली अंगावर येणारी होती. चढाईला सुरुवात झाली. पावला गणिक यश जवळ येत होत. सगळा आनंद रोमा रोमात भिनायला लागला. साऱ्या जगाला ओरडून सांगावंसं वाटत होत. थोड्याच वेळात आमचे वर्षभराचे कष्ट सार्थकी लागणार. गिरीप्रेमी ही शिवलिंग पर्वतावर चढाई करणारी पहिली भारतीय नागरी मोहीम ठरणार. रौप्य महोत्सवी वर्षात गिरीप्रेमीचं नाव जागतिक स्तरावर गाजणार. एक इतिहास घडणार आणि असंच बरंच काय. आता समिट केवळ 20 फुटांवर. बस हिमालयामधील प्रथेप्रमाणे पवित्र शिखरांच्या माथ्यावर पाऊल ठेवायचं नाही हे आम्ही आधीच ठरवलं होतं. दिनांक 9 जून 2007. वेळ 1:45. आम्ही आमच्या यशाचं निशाण फडकावलं. शिवलिंगवर तिरंगा झळकला, भगवा फडकला. एका इतिहासाचे आम्ही साक्षीदार ठरलो. आम्हाला सभोवती आमच्याच आनंदाचा गजर आणि समाधानाची रोषणाई दिसू लागली. सर्व कॅम्पवर जल्लोष झाला. राहुल येलंगे, आनंद माळी, टेकराज अधिकारी, गॅल्बो शेर्पा, पासांग शेर्पा असे आम्ही 20 मिनिट समिटवर होतो. तिथून सभोवतालच्या पर्वतरांगा नजरेस पडत होत्या. मंदा, भृगुपंथ, मेरूच्या मागून डोकावणारा थलाई सागर, केदारनाथ शिखर. आम्ही उतरायला सुरुवात केली. समिट कॅम्पवर पोहोचलो. गरमागरम नूडल्स आणि वाफाळता चहा यांची मेजवानी झाली. दुसऱ्याच दिवशी अविनाश कांदेकर, महेश काळभोर, रुपेश खोपडे, आनंद पाथरे या सदस्यांनी समिट केलं. एकूण 7 क्लाइंबर्सनं समिट केलं हेही या मोहिमेचं वैशिष्ट्य.
पुन्हा एकदा आनंद, जल्लोष. परंतु जोपर्यंत सर्व जण बेस कॅम्प सुखरूप गाठत नाहीत तोपर्यंत आमची मोहीम खऱ्या अर्थी यशस्वी होत नाही. आम्ही सर्व बेस कॅम्पला सुखरूप पोहोचलो. दूर दुर्गम पर्वतांमध्ये असणारे आम्ही एव्हाना गजबजलेल्या दुनियेमध्ये झळकत होतो. आता परतीचे वेध लागले होते. या प्रवासाला समाधानाचे पंख लाभले. कौतुकाचा वर्षाव सुरू झाला. पुण्यात जंगी मिरवणूक, सत्कार. मुंबईमध्ये गिरिमित्र संमेलनात स्टँडिंग ओव्हेशन, वैयक्तिक सत्कार, आर्टिकल्स, मुलाखती. पण आमच्या लेखी हे फक्त साधन आहे गिर्यारोहण या खेळाला झोतात आणण्याचं. म्हणूनच आजही आमच्या कानांमध्ये क्रॅम्पॉन, पिटॉनचे आवाज घुमतात. गंगेचे खळाळते प्रवाह आम्हाला साथ घालतात आणि पुन्हा नवी स्वप्न डोळ्यासमोर तरळू लागतात.